यानंतर बघूया पुढली एक ब्रेकिंग बातमी। विलिनीकरणाची घाई कशासाठी असा सवाल सुनील तटकरे यांनी केलाय। तसंच 27 जानेवारीला आपली अजितदादांची भेट नियोजित वेळेनुसार झाल्याचं त्यांनी सांगितलंय। 2 राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या चर्चांबाबत पुरावे द्यावेत, रोहित पवारांना बोलू द्या, आपण नंतर उत्तर देऊ असं सुनील तटकरे यांनी म्हटलेलं आहे। उद्या दिल्याच्यानंतर भाष्य करता येईल। आज मला घाई काय, उद्या जर काय त्यांच्याकडे जर काय माहिती असेल, काय पुरावे असतील तर त्यांनी जरूर द्यावेत। पण मला हे कळू शकत नाही की ते पुरावे किंवा विलिनीकरणाची चर्चा दादांचं शव अंत्यदर्शनासाठी विद्याप्रतिष्ठानमध्ये ठेवलेलं असताना विलिनीकरणाची चर्चेची सुरुवात का, कोणाला का घाई झाली, त्या प्रश्नाचं सुद्धा उत्तरातून काही मिळालेलं नाही। आता यापेक्षा या विषयावरती मला अधिक काय बोलायचं नाही। उद्या जर काय पत्रकार परिषद झाली, विलिनीकरणाचा काय विषय असेल, त्याच्याशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आमचा काय त्याच्याशी संबंध असेल तर जरूर त्यावर